या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। परतवाडा ते धारणी राज्य महामार्गावरती अमरावतीहून मध्य प्रदेशातील खंडवा येथे जाणारी एसटी बस मेळघाटातील घटांग नजीक अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला 10 ते 12 फूट दरीत उलटली। ही बस झाडांना अडकल्याने मोठा अपघात टळला आहे। कोविन पोर्टलवरून डेटा लीक झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। टेलिग्राम या मेसेजिंग प्लॅटफॉर्मवरती भारतीय नागरिकांची वैयक्तिक माहिती, आधार कार्ड आणि पासपोर्टचा तपशील लीक झाल्याचा एका रिपोर्टमध्ये दावा करण्यात आला आहे। उद्योगनगरीचा पाहुणचार घेऊन श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा सोमवारी पुण्याकडे मार्गस्थ झाला। पिंपरी चिंचवडकरांनी भक्तिभावानं पालखीला निरोप दिला। पहाटेपासूनच नागरिक जुन्या मुंबई पुणे महामार्गावरती दुतर्फा थांबलेले होते। पालखीचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती। गेल्या आठवड्याभरापासून कोल्हापूर शहर आणि ग्रामीण भागात विविध ठिकाणी अजूनही बंद पाळण्यात येतोय। यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हसन मुश्रीफ यांनी मुस्लिम समाजाला शांत राहण्याचं आवाहन केलं आहे। रविवारी रात्री न्यूयॉर्कमधील सिरॅक्यूज भागात हिंसाचाराची घटना घडली। या दुर्दैवी घटनेत एकूण 13 जण जखमी झाले आहेत। रविवारी रात्री शेकडो तरुणी सिरॅक्यूज येथील डेव्हिस रस्त्यावरती पार्टीसाठी जमले होते। खडकवासला परिसरातील कालव्यात पोहण्यासाठी गेलेला तरुण बुडाल्याची घटना घडली आहे। गेल्या महिनाभरात कालव्यात बुडून 3 जण मृत्युमुखी पडले आहेत। कल्याण पूर्व भागातील एका तरुणाची याच भागातील एका युवकाने पूर्व वैमनस्यातून धारदार चाकूने वार करून निर्घृण हत्या केली। रविवारी रात्री हा प्रकार घडला। गेली कित्येक वर्षे वेंगुर्ला बंदर या ठिकाणी जमिनीमध्ये गाडलेल्या स्थितीत असलेल्या ऐतिहासिक 4 तोफांना सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान सिंधुदुर्ग विभागाच्या दुर्गसेवक व रणरागिणींनी बाहेर काढून एक नवीन इतिहास रचला आहे। सावंतवाडी एसटी डेपोची अवस्था व प्रवाशांचे होणारे हाल पाहून राष्ट्रवादीच्या अर्चना घारेंनी संताप व्यक्त करत डेपो मॅनेजरला खडेबोल सुनावले आहेत। सर्वच घाणीचं साम्राज्य असून हिरकणी कक्षाची अवस्था दुर्दैवी आहे। येत्या 8 दिवसात परिस्थिती न सुधारल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे। मुख्यमंत्री मंगळवारी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येणार असतानाच राजकीय वाद झडत आहेत। ठाकरे शिवसेनेनं कोल्हापुरातील ऐतिहासिक राजाराम तलाव आणि कोल्हापुरातील रस्ते प्रकल्पावरून आंदोलन तापत ठेवलं आहे। बिपरजॉय चक्रीवादळाचा परिणाम म्हणून मुंबईतील वातावरणही बदललं आहे। वेगाने वारे वाहत आहेत। परिणामी मुंबई विमानतळावरच्या काही धावपट्ट्या सकाळच्या सुमारात उड्डाणासाठी बंद करण्यात आल्या। त्यामुळे अनेक विमान उड्डाणे उशिराने होत असल्याचं स्पष्ट झालं आहे। बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सामाजिक कार्यकर्त्यांनी स्मशानभूमीसाठी सरण आंदोलन सुरू केलं आहे। स्मशानभूमीच्या दुरावस्थेप्रकरणी तातडीने उपाययोजना करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हे प्रतिकात्मक सरण आंदोलन करण्यात आलं आहे। तामिळनाडूमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे। वेल्लोरमध्ये एका महिलेला बेदम मारहाण करण्यात आली। या मारहाणीमुळे महिला अर्धमेली झाली। या दरम्यान महिलेचे कपडे काढण्यात आले, तिला फरफटवण्यात आलं। जवळपास 120 जणांचा यामध्ये सहभाग होता। महिलेचा पती भारतीय लष्करात तैनात असून तो सध्या काश्मीरमध्ये तैनात आहे। 1 मे रोजी एक विमान कोलंबियाच्या ॲमेझॉन जंगलात कोसळल्याने महिला आणि 2 पायलट यांचा मृत्यू झाला होता। यात 4 मुले बेपत्ता होती। मात्र आता गेल्या महिन्यात विमान अपघातात वाचलेली 4 मुले 5 आठवड्यांच्या घन शोध घेतल्यानंतर देशातील ॲमेझॉन रेन फॉरेस्टमध्ये जिवंत सापडले आहेत। यंदाच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे यांनी एक पत्र काढत आपल्या कार्यकर्त्यांना खास आवाहन केले। शुभेच्छा देण्यासाठी येताना पुष्पगुच्छ, मिठाई अथवा कोणतीही भेटवस्तू आणू नका। तुम्हाला अगदीच काही आणावंसं वाटत असेल तर येताना झाडाचं रोप किंवा शैक्षणिक साहित्य, मग त्या वया असतील किंवा तसंच एखादं छोटंसं शैक्षणिक साहित्य आणा, अशा सूचना राज ठाकरे यांनी केल्या आहेत। आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या प्रस्थान सोहळ्यासाठी जमलेल्या वारकऱ्यांवरती शिंदे फडणवीस सरकारच्या पोलिसांनी लाठी हल्ला केला। वारकऱ्यांचा हल्ला म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेवरचा हल्ला करण्यात आला असं म्हणत या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाकडून कणकवलीत मोर्चा काढण्यात आला। SPK महाविद्यालयामध्ये प्रथम वर्ष संगणकशास्त्र व माहिती तंत्रज्ञान यासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे। हे दोन्ही अभ्यासक्रम 3 वर्षांचे असून यासाठी नवीन संगणक तसंच विविध सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत। दिल्लीजवळ असलेल्या उत्तर प्रदेशातील नोएडामध्ये 2 पत्रकारांचा अपघाती मृत्यू झाला आहे। नोएडामध्ये असलेल्या मीडिया हाऊसमध्ये काम करणारे 2 पत्रकार रात्रपाळी संपून घरी जायला निघाले होते। एलिव्हेटेड रोडवरती त्यांच्या दुचाकीला पिकअप वाहनानं धडक दिली। अपघातात दोन्ही पत्रकार गंभीर जखमी झाले। त्यांना उपचारांसाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं। मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला। वारकरी लाठीचार्ज प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आली। तसंच त्यांनी माफी नाही मागितली तर मुख्यमंत्र्यांना पंढरपुरात पाय ठेवू देणार नाही असा इशारा संभाजी ब्रिगेडकडून देण्यात आला आहे। मित्रासोबत घरातून पळून गेलेल्या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा शोध घेण्यास पोलिसांना यश आलंय। अवघ्या 24 तासांच्या आत तिला पुन्हा कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले। मुंबईतील LT मार्ग पोलिसांनी वेगानं तपास चक्र फिरवत मुलीचा शोध घेतला आहे।
मुंब्र्याला बदनाम करायचा कड आहे. 400 मुलांचं धर्मांतर झालं की नाही ते पोलिसांनी सांगावं. पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती द्यावी असं आवाहन मुंब्रा धर्मांतर प्रकरणी जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदे गटाच्या 4 मंत्र्यांना डचू मिळणार असल्याचा दावा केला आहे. शिंदेंच्या 4 मंत्र्यांना हटवण्यासाठी केंद्रातून दबाव असल्याचं राऊत यांनी सांगितलं आहे. गणपतीपुळे इथं लाटांचं रौद्ररूप पाहायला मिळालं. जवळपास 10 ते 12 फूट उंच लाटा उडाल्याचं काहींनी सांगितलं आहे. बिपरजॉय चक्रीवादळ हळूहळू 5 किलोमीटर प्रति तास वेगानं उत्तरेकडे सरकत असून 14 जूननंतर त्याची दिशा बदलेल. 15 जूनच्या दुपारनंतर तीव्र चक्रीवादळ सौराष्ट्र, कच्छ आणि पाकिस्तानच्या किनारपट्टीवरती धडकणार असल्याची माहिती IMDने दिली आहे. सराईत गुन्हेगारांकडून वारंवार अशी कृत्य होऊ नये यासाठी 2+ योजना सिंधुदुर्ग पोलीस दलात कार्यान्वित करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी दिली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.